रस्त्यासाठी आणताय तुम्ही पैसे, हे पण तिथे मेन्शन करावं लागतं. उदाहरणार्थ मी रस्त्यासाठी आणले किंवा सभागृह आणायचे, मला सभागृहासाठी 10 लाख आणले, बरोबर आहे. एम एल ए फंड आहे, सभागृहासाठी 10 लाख रुपये. मग ते पत्र आपण घ्यायचं, कलेक्टरकडे जायचं, जिल्हाधिकाऱ्याकडे जायचं पत्र घेऊन. जिल्हाधिकारी ते पत्र बघतो, त्याचा रेफरन्स ने एक ऑर्डर काढतो परत प्रशासकीय मान्यता म्हणजे. एकदा प्रशासकीय मान्यता मिळाली की आपलं काम फायनल झालं. 10 लाख घेतलं आपण, 10 लाखाचं काम आपण भेटलं. मग 10 लाखाचं पत्र घेतलो, प्रशासकीय मान्यता घेतली किंवा दलित वस्ती योजना असेल वर मंजुरी यादी घेतल्यानंतर आपण जायचं शाखा अभियंत्याकडे किंवा डिप्युटी इंजिनियरकडे. त्यांना म्हणायचं, सर माझ्या गावात काम मंजूर झालेलं आहे, मला याचं इस्टिमेट करायचं आणि मला ते काम करायचं. तो माणूस काय करतो, इस्टिमेट बनवतो पहिला सुद्धा. इस्टिमेट बनवल्यानंतर त्याला तांत्रिक मान्यता घ्यावं लागतं. जे काही कामाचं आपण इस्टिमेट बनवतो तो तांत्रिक दृष्ट्या योग्य आहे का इस्टिमेट, किंवा जे प्रयोजन त्याने ठेवले त्या इस्टिमेटमध्ये ते बरोबर आहेत का नाही, हे करण्यासाठी आपण त्याला तांत्रिक मान्यता घ्यावं लागते, म्हणजे टेक्निकल सँक्शन घ्यावं लागतं. टेक्निकल सँक्शन आपला डिप्युटी इंजिनियर देतो, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर देतो. 5 लाखापर्यंतचे अधिकार डिप्युटी इंजिनियरला आहे. 5 लाखाचे जे पुढचे आहेत, 10 लाखाचं काम असो 15 लाखाचं काम असो, ते एक्झिक्युटिव्ह इंजिनियरकडे आहे, कार्यकारी अभियंत्याकडे असतात. इस्टिमेट बनवलं, त्याला लागणारे कागदपत्रे सगळे जोडले, आपण टी एस घेतलं, बरोबर आहे. इस्टिमेट नंतर टी एस घेतलं म्हणजे टेक्निकल सँक्शन आपल्याला भेटलं. टेक्निकल सँक्शन भेटल्यानंतर आता तुमच्या टी एस च्या वेळेस तुम्ही बी ओपी करता, शेड्यूल बी करता, जे काय असेल ते वाटेवर जे तुम्ही जोडता ते जोडता, ओके. त्याच्यानंतर त्या कामाचं टेंडर करणे काय असतं, आपला शासनाचं जी आर आर आपल्याकडे 3 लाखाच्या वर जर काम असेल कुठल्याही योजनेचं तर तुम्हाला ते टेंडर कंपल्सरी आहे. 3 लाखाच्या खाली टेंडरची आवश्यकता नाही. आणि बऱ्याच शासनाचा जी आर काय म्हणतो, इस्टिमेट तुमचं 2 लाखाचं आहे पण सिंगल आयटम जर 1 लाखाच्या पुढे जात असेल, समजलं का. उदाहरणार्थ माझं प्युअर ब्लॉकचं काम आहे, 2 लाखाचं काम आहे आणि माझं नुसतं प्युअरचा आयटमच जातो 1,10,000 आणि बाकी आयटममध्ये माझे 90,000 रुपये आहेत. पेवरचा आयटम म्हणजे कसं आहे, सिंगल आयटम आहे तो, एकच घट्टू असतो ना. भले तो सिमेंट कॉन्क्रीट मिक्स जरी असला तरी 1 आयटम आहे सिमेंट. आता तुमचं बिल्डिंग आहे 10 लाखाचं काम आहे, तुमचं 1 लाखाच्या पुढे जर सिमेंट जात असेल ते शाखा पर्यंत काढतात कन्झम्पशननुसार, सिमेंट किती आहे 200 पोते 500 पोते आणि मार्केटचा रेट किंवा SSR रेट लावतात. जर तो 1 लाखाच्या जर पुढे जात असेल तर त्या कामासुद्धा टेंडर तुमचं करावं लागेल. असं नाही की 2 लाखाचं काम आहे ते टेंडर तर 3 लाखाच्या पुढचं करावं लागतंय, तसं नाही. शासनाचं म्हणणं कसं आहे की कमीत कमी 3 लाखाच्या पुढचं नाहीतर 1 लाखाच्या पुढं जर जास्त अमाऊंट असेल एका सिंगल आयटमची तर टेंडर करावं लागेल. टेंडर केल्यानंतर कॉन्ट्रॅक्टरला काम भेटलं ते आपल्या, बरोबर आहे. कॉन्ट्रॅक्टर आलं गावात तुमच्या, काम करायला लागला तो डायरेक्ट, बरोबर आहे. त्याला टेंडर भेटलं किंवा तुम्ही स्वतः ग्रामपंचायत करणार आहे, कॉन्ट्रॅक्टर एकदा कॅन्सल झाला, 3 लाखाचं काम असल्यामुळं डायरेक्ट तुम्ही ग्रामपंचायत स्वतः करू शकता. कॉन्ट्रॅक्टर आला, त्याने काम केलं, कॉन्ट्रॅक्टर जर काम करताना 10 लाखाचं काम आहे, कॉन्ट्रॅक्टरकडे पैसे नाही आहेत, आता त्याला वाटतं की आपण 10 लाखाचं काम आहे, समजा सभागृहाचं काम आहे, आपण बेसमेंट केलं पूर्ण आणि माझ्याकडे पैसे संपले, माझ्याकडे पैसे नाही, आता काय करू मी. मग मी शाखा बँकेला डिप्टी इंजिनियरला म्हणत होतो, सर मला एक रनिंग बिल द्या, आर ए बिल. रनिंग बिल म्हणजे माझं जेवढं काम झालंय तेवढे मला पैसे द्या, बाकीचे पैशाचं जे काय मी नंतर बाकीचं काम कम्प्लीट करेन मला नंतर म्हणजे फायनल सेकंड हँड फायनल बिल नंतर द्या तुम्ही, त्याला रनिंग बिल म्हणतात. म्हणजे काम चालू असताना आर ए बिल, हा आर ए करा, जे काम चालू असताना झालेल्या कामाचं व्हॅल्युएशन करून ते बिल घेणं म्हणजे ते आर ए बिल, त्याला रनिंग बिल म्हणायचं. काम करताना रनिंग बिल घ्या तुम्ही. बरे जर काय करतात, आता रनिंग बिल घ्यायचं जर म्हणलं तर आपल्याला तेवढेच टेबलेट फिरावं लागतं, शाखा अभियंत्याकडे जावा, त्याच्याकडे एम बी होऊन घ्या, पुन्हा डिप्टी सही घ्या, पुन्हा एक्झिक्युटिव्ह इंजिनियरकडे जावा, त्याच्या सही घ्या, अकाउंटवाल्याकडे जा, ठेवू घ्या. बरे जर काय करतात, रनिंग बिल टाळतात हे लोक म्हणतात, कारण टेबल करायचं म्हणजे पैशाचा विषय आला, प्रत्येक टेबलला पैसे द्या फिरत बघा. लोक म्हणतात जाऊ देत, फुल लाईन फायनल करून टाकू,
पुढून तर बाहेर याचिकांना कम्प्लीट करा आणि डायरेक्ट फिल असेल, डायरेक्ट फायनल मिळेल तर आपलं लोकांनी भरले सगळे केंद्र भरले त्याच्यामध्ये
पद्धतीने ज्याचं बिलो आहे त्याला ते थिएटर मिळून जातं. तुम्हाला ते नंतर डिटेल मध्ये शिकायचं आहे, सरांचा क्लास करा.